डोकं दुखतंय ना तुमचं, मी मस्त मालिश करून देते. का सोडू नका. मी निवडलेला चुडा. अर्पिता आणि समीरला कळले की ते मेड फॉर इच अदर आहेत. पण हे कसं काय झालं? तर तू अनोळखी तरी सोबती या मालिकेमध्ये अर्पिता आणि समीर हळूहळू दिवसांदिवस जवळ येत आहेत. अर्पिता समीरच्या डोक्यात तेल घालून मालिश करत होती, कारण की त्याच्या डोकं दुखत होतं. पण तेव्हाच त्यांनी हे नोटीस केलं की तिने तोच चुडा घातला आहे जो त्याने निवडला होता. समीर चुडा बघून हेच म्हणतो की मी निवडलेला चुडा तुम्ही भरला आहे, म्हणजे वी आर मेड फॉर इच अदर. हेच ऐकून अर्पिताच्या चेहऱ्यावरती पण एक वेगळंच हसू दिसत आहे आणि ती लाजली सुद्धा. तर आता बघूया की तू अनोळखी तरी सोबती या मालिकेमध्ये पुढे काय वळण येणार आहे. आणि अजून असे अपडेट्स जाणून घेण्यासाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करा.